माय बापाला भाकरी घालत नाही, मला थोडं स्पष्ट बोलायचं, थोडा वेळ आहे माझ्याकडे,
एक ते सव्वा तास कीर्तन करणार मी, जास्त वेळ कीर्तन करणार नाही. आणि आज कीर्तनाची जबाबदारी माझ्यावर थोडी जास्त आहे. तू म्हणसाल महाराज का जबाबदारी आहे? कीर्तनकाराच्या कीर्तनाला लोक असणं साहजिक आहे. कीर्तनकाराच्या कीर्तनाला टाळकरी असणं साहजिक आहे. पण आज श्रोत्यांपेक्षा कीर्तनकार माझ्या कीर्तनाला जास्त, त्याच्यामुळे जबाबदारी थोडी जास्त आहे. आज म्हणजे ह्या लेकराची सुवासिनीची सत्व परीक्षाची महाराज. माझ्या पुढेही कीर्तनकार आहे, माझ्या मागही कीर्तनकार आहे, माझ्या इकडूनही कीर्तनकार आहे, माझ्या इकडूनही कीर्तनकार आहे. आणि बसणारे तर खूप मोठे अधिकारी आहे. विठ्ठल विठ्ठल या सर्व अधिकारी महात्म्यांसमोर माझ्यासारख्या लेकराने कीर्तन करावं म्हणजे तेने अमृताचे ताटी जाण नरोटी ठेवली. माय बाप येत म्हणजे सोन्याचा ताट भरलेला असा हो, आणि त्या सोन्याच्या ताटामध्ये नरोटी ठेवल्यासारखी माझी सेवा आहे. खरं सांगू तुम्हा सर्व साधू संतांना ज्ञान सांगावं, उपदेश करावं एवढा निश्चित मी ज्ञानी नाहीये. कीर्तन ध्यान देऊन ऐका दादा माझं. तुम्हाला ज्ञान सांगावं, तुम्हाला उपदेश सांगावा, चार गोष्टीत प्रेमाच्या सांगावं एवढा निश्चित मी ज्ञानी नाहीये. पण अजून 12 वाजेपर्यंत तुम्हा कोणालाच उठू देणार नाही एवढा तर मी निश्चितच ज्ञानी नाहीये. विठ्ठल विठ्ठल आणि विंचू महाराज, विंचू मोठा जरी असला तरी ठणकाचे आणि विंचू लहान जरी असला तरी ठारकाचे. सर्व माझे गुरुबंधू आहे महाराज, परमार्थ म्हणे ज्यांनी भरपूर सेवा केली महाराज. आल्यानंतर बरं वाटलं मला, या गुंजाळ परिवाराने काय उपक्रम राबवला महाराज काही कळत नाही. यांना एवढी चांगली दिशा कोणी दिली काही कळत नाही महाराज. एखाद्या व्यक्तीच्या वर्षश्राद्धानिमित्त पुण्यतिथी निमित्त एखाद्या पुढाऱ्याचं भाजन असतं महाराज, ठीक आहे. एखाद्या राजकीय व्यक्तीचा सत्कार असतो, ठीक आहे. चांगलं जेवण असतं, ठीक आहे महाराज. पण माझ्या जीवनातलं पहिलं जे व्यक्तिमत्व असं आहे महाराज कि तिथं आमच्या साधू संतांचा सत्कार होतोय. विठ्ठल विठ्ठल एवढी चांगली युक्ती महाराज कोणीतरी महाराजच यांना देऊ शकतो. हे सर्व काम मला वाटतं आमच्या दर्शन दादानंच केलेलं दिसत, बरोबर आहे. कारण की कोणतंही काम करायला महाराज त्याला महाराजच लागेल. राजकीय एखादा पुढारी बनवायचा म्हणल्यानंतर त्याला राजकीय माणूस धरावा लागतो, बरोबर आहे का नाही. एखाद्या नटाला जर बनवायचा असेल तर त्या क्षेत्रातला एखादा नट धरावा लागतो महाराज. हे सर्व वैष्णव महाराज मंडळी एवढे परमार्थिक लोक बोलो तुमच्या कोण कशी येतील महाराज. त्याच्यासाठी तो कर्ण नावाचा आमचा जो दर्शन बाबा आहे त्यानं सगळा मेळ घालवला आहे. भाग्यवान मायबाप पहा दादा, थोडे दिवस जीवन जगायचं मायबाप आपल्याला. कीर्तन ध्यान देऊन ऐका, खूप गोड विषय मी तुमच्या समोर ठेवणार आहे. अरे जगाचा एक नियम आहे, जो व्यक्ती जन्माला आला त्याला जाण आहे, बरोबर आहे का नाही दादा. कोणी का असे ना, तुम्ही असो का मी असो का टाळकरी असो का वादक असो का कोणीही असो, जो जन्माला आला त्याला जाण आहे. कबीर महाराज सांगतात, आया हे सो जाएगा अरे राजा रंक फकीर. थोड माहित दादा त्याच्याकडे लक्ष द्या. काय माहितीये का, शिष्टींचं एक सूत्र आहे महाराज. तुम्ही एखाद्या व्यक्तीकडे फॉर्च्युनर गाडी द्या, BMW द्या, ऑडी द्या, स्कोडा द्या, कितीही भारी गाडी द्या महाराज त्या व्यक्तीकडे, आणि त्या गाडीवर जर तुम्ही ट्रॅक्टर ड्रायव्हर बसवला तर नाही. तसं तुम्ही ट्रॅक्टर ड्रायव्हरने फक्त थोडं प्रेम माझ्याकडे करा महाराज. अजिबात नका ताण घेऊ तुम्ही, मी अजिबात तुमचा अपमान करणार नाही. अरे माणसं बिघडायला लागले तर मसनी मसनी बिघडणारच आहे. फक्त तुम्ही त्यांना सुधारायचं काम करा थोडा वेळ. कारण की एवढे लांबून मी प्रवास करून आलो, एवढे लोक प्रेमानं कीर्तन ऐकून माझं कीर्तन आहे. काय माहितीये का, माईकवाल्याला कळत नाही पण कीर्तनकाराच्या एका कीर्तनावर 1000 कीर्तन अवलंबून असतात दादा, बरोबर आहे का नाही. ते कीर्तनाची रंग देवता गेली की लोक म्हणतात अरे पडलं त्याचं कीर्तन, असंच म्हणतात डायरेक्ट लोक, बरोबर आहे का. त्याच्यामुळे थोडं लक्ष माझ्याकडे द्या. विठ्ठल विठ्ठल कबीर महाराज सांगतात, आया हे सो जाएगा अरे राजा रंग फकीर. कोई सिंहासन चढ़ा हो कोई बंधा जंजीर. माय बाप, अरे जो व्यक्ती जन्माला आला त्याला जाणंय. फक्त बसणाऱ्या प्रत्येक मंडळींनी विचार करा की आपल्याला जायचं कसं. एवढं चांगलं जा रे, एवढं चांगलं जा की तुम्ही गेल्यानंतर लोकांना तुमची हुरहुर वाटली पाहिजे. विठ्ठल विठ्ठल जब हम पैदा हुए ओ जग हसे हम रोए. ऐसी करनी कर चलो जग रोए हम हसे.
मायबाप एवढं चांगलं जीवन जगा रे की आपण गेल्यानंतर लोक आपल्यासाठी रडले पाहिजेत. काय जगले महाराज, काय काय लोक त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या कुशीमध्ये तुमचा आमचा जन्म झाला. काय जीवन होतं माझ्या राजाचं दादा, ऐका. जीवन असं जगा, जीवन असं जगा की तुम्ही गेल्यानंतर तुमची उत्तम कीर्ती जगामध्ये शिल्लक राहिली पाहिजे. ध्यान देऊन ऐका दादा माझं कीर्तन. छत्रपती शिवाजी महाराज गेल्यानंतर त्यांच्या कुटुंबियांना दुःख झालं यात नवल नाहीये. छत्रपती शिवाजी महाराज गेल्यानंतर अख्खा महाराष्ट्र पोरका झाला यातही नवल नाहीये. छत्रपती शिवाजी महाराज गेल्यानंतर सर्व मावळे रडत होते यातही नवल नाहीये. अरे माझ्या राजाचं जीवन एवढं चांगलं होतं की राजाचं जाणं कुत्र्याला आवडलं नाही, नोवाग या नावाचं कुत्र्यानं समाधी घेतली माझ्या राजासोबत. एवढं चांगलं जीवन जगा. तुम्ही जास्त दिवस जगू नका, माझी इच्छा आहे तुम्हाला जास्त जगूच नका. का पूर्तीवर भार करता महाराष्ट्र अजिबात नाही. तुम्ही एवढं चांगलं जगूच नका की तुमच्यासाठी पुणे जिल्हा रडल. पुणे जिल्हा आहे ना तुम्हाला, नका रडू. इतकं दिवस चांगलं नका जगू की पुणे जिल्हा रडल. मला माहिती पुणे जिल्हा खूप मोठा आहे. तिकडे इंदापूर पर्यंत गेला, इकडे नगर पर्यंत गेला, तिकडे पर मुंबई पर्यंत गेला, तिकडे साताऱ्यापर्यंत गेला. एवढं नका चांगलं जगू. पण कमीत कमी तुम्ही सगळे मंडळी एवढं चांगलं तर निश्चित जगा की तुमच्यासाठी तुमचा जुन्नर तालुका राजला दादा. बरं चालते, जुन्नरही खूप मोठं झालं आता, खूप चांगलंय तुमचं जुन्नर. जाऊ द्या, नका जुन्नर तालुका रडू देऊ. पण कमीत कमी तुमचं गाव तुमच्यासाठी रडलं पाहिजेत माय बाप. एवढं तर चांगलं जगा. नका गाव रडू देऊ, पण दादा कमीत कमी एवढं तर चांगलं जगा बाबा हो की तुमचे घरचे तुमच्यासाठी रडले पाहिजेत. अरे काही काही माणसाचं दुर्भाग्य असं असतं की त्यांच्या मरणाची वाट त्यांच्या घरचे पाहतात. विठ्ठल अरे बसणाऱ्या 95% लोकांना तुमच्या पंजाबाचं नाव माहित नाहीये. ज्या पंजाबाने तुमच्यासाठी जमीन कमवून ठेवली, गावामध्ये नाव कमवून ठेवलं, एवढी इस्टेट कमवून ठेवली, त्या पंजाबाला तुम्ही आम्ही सहज विसरलो दादा. 450 वर्ष झाले माझ्या राजाला जाऊन, तरी छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणल्यानंतर कॉलर टाईट होती तुमची, छाती फुकती. याचं कारण फक्त चांगले जगले दादा, जगले एवढे सुंदर. मी नेहमीच कीर्तनातून सांगतोय, अरे जो व्यक्ती स्वतःच्या रक्ताचा विचार करतो त्या रक्ताचं दुर्भाग्य असं असतं माय बाप की त्याचं स्वतःच रक्त त्याला विसरल्याशिवाय राहत नाही. पण जो व्यक्ती सर्व जगाचा विचार करतो ना माय बाप, तो शरीर रूपाने जरी महाराष्ट्रात नसेल तर चंद्र सूर्य असेपर्यंत महाराष्ट्र त्याला विसरत नाही. हा महाराष्ट्राचा इतिहास आहे. विठ्ठल विठ्ठल जीवन जगण्याचं एक सूत्र आहे. तुम्ही म्हणसाल महाराज काय सूत्र आहे, खूप गोड आहे हो. जास्त काही करायची गरज नाही मला. तुमचं कोणतंही क्षेत्र असल्या, परमार्थिक क्षेत्र असू द्या, राजकीय क्षेत्र असू द्या, किंवा कोणतं क्षेत्र असू द्या, त्या त्या क्षेत्रामध्ये तुम्ही प्रामाणिकपणे काम करा. निश्चित लोक तुमची आठवण केल्याशिवाय राहणार नाही महाराज. खरं सांगतो बरोबर आहे का नाही? आपल्यामध्येच कोंडाजी बाबा जन्माला आले बरोबर आहे का नाही दादा? काही ते बाहेरून नाही आले, पण परमार्थिक क्षेत्रामध्ये एवढं चांगलं कार्य केलं महाराज, एवढं चांगलं कार्य केलं की तुमच्या पुणे जिल्ह्यात असे सत्य नाही की बाबाचं नाव नाही त्या पत्रिकेवरून फुटू नये महाराज. बरोबर आहे का नाही? राजकीय क्षेत्रामध्ये सुद्धा तुम्ही तसंच करा. व्यवहाराचं काम असं त्या व्यवहारामध्ये सुद्धा तसंच काम करा. निश्चित तुमची कीर्ती झाल्याशिवाय राहणार नाही. कबीर महाराज सांगतात, अरे माणूस जाणार हे तेवढंच खरंय, पण माणसानं कसं जायचं हे प्रत्येकाच्या हातात आहे महाराज. कसं जगायचो ऐका, गोड पद आहे. किसी के काम जो आए उसी इंसान कहते हैं, पराया दर्द जो अपनाए उसी इंसान कहते हैं. ये दुनिया एक उलझन है, कई धोखा कई ठोकर. ये दुनिया एक उलझन है, कई धोखा कई ठोकर. कोई हंस हंस के जीता है, कोई जीता है रो रो कर. मुश्किल में संभल जाए उसे इंसान कहते हैं, पर आया दर्द जो अपनाए उसे इंसान कहते हैं. विठला विठला सुखामध्ये दुःख का मानता महाराज तुम्ही? माणसं जेवढे दुसऱ्याच्या सुखानं दुःखी तेवढे स्वतःच्या दुःखानं अजिबात नाही. कीर्तन ध्यान देऊन ऐका दादा, आपल्याला कीर्तनाच्या तारखेने याचं त्याला दुःख नाही. आपल्याला कीर्तनाच्या तारखेने याचं त्याला मुळीच दुःख नाही, पण दुसऱ्याला दररोज दोन दोन कसे, हा सर्वात मोठा प्रॉब्लेम आहे महाराज.
या दुःखाचं निवारण कोणत्याच हॉस्पिटलमध्ये होत नाही, ना जे जे मध्ये होत, ना डीवाय पाटील, ना महाराज रुबी हॉल, ना ससून, कोणत्याही हॉस्पिटलमध्ये जा महाराज, अशा बावळ्यांचा इलाज कोणत्याच दवाखान्यात होत नाही. अरे आपल्याला खायला भेटत नाही याचं त्याला दुःख नाहीये, पण दुसरा का दोन टाइम खातो याचं दुःख आहे महाराज. आपण पायी चालतो एवढं याचं दुःख त्याला नाहीये, पण दुसरा फॉर्च्युनर गाडीमध्ये महाराज फिरतो याचं दुःख त्याला खूप आहे. म्हणून खरं सांगू, दुसऱ्याच्या दुःखात दुःख मानत जा रे, दुसऱ्याच्या सुखामध्ये सुख मानत जा. खरं सांगू का माझ्या भाऊ, दुसऱ्याला सुखी पाहण्यासाठी माणसाचं अंतकरण खूप मोठं लागतं महाराज. खरं सांगतो तुम्हाला, दुसऱ्याचं सुख पाहण्यासाठी माणसाचं अंतकरण खूप मोठं लागतं. दुसऱ्याचं सुख माणसाला कसं पावल महाराज. विठ्ठल विठ्ठल झालो, कोणत्या गोष्टीची कमी आहे तुमच्याकडे? आज आपल्याकडे पैशाची कमी नाही, गाड्या घोड्या झाल्या, बंगले झाले, सगळ्या गोष्टी आल्या दादा आपल्याकडे. कीर्तन ध्यान देऊन ऐका दादा माझं, विक्षेप नका करू, फक्त थोडं लक्ष देऊन ऐका माझ्याकडे. सगळ्या गोष्टी जरी तुमच्या आणि माझ्याकडे आल्या असेल दादा, पण विचाराची बैठक आज लोकांची एवढी खाली गेली तेवढी. मी खरं सांगू तुम्हाला, 1972 मध्ये दुष्काळ पडला होता, त्यावेळेस लोकांना खायला भेटत नव्हतं महाराज. 40-50 वर्षापूर्वी लोकांना चांगले कपडे घालायला भेटत नव्हते. माझे आजोबा सांगायचे महाराज, आमच्या गल्लीमध्ये फक्त एकच शर्ट राहायचं, पोरगी पायाला जायची असली, नवरी पायाला की आम्ही ते शर्ट घालून जायचं महाराज, त्याच्यावरच लग्न करायचं. आजच्या गल्ली मिळून एक शर्ट. आज एवढे कपडे झाले महाराज की नुसतं कपड्यात जरी फुकायचं म्हणलं माणसं तरी जमल महाराज, एवढे कपडे झाले माणसाने. सकाळचा एक, दुपारचा एक, संध्याकाळचा एक, माणसाचं सोडून द्या, महिला मंडळीचे आता कमीत कमी 400-500 साड्या तर नक्कीच सापडते महाराज. गौरीची लाकडायची गरजच नाही, नुसत्या साड्या एक टाकली बाईन फुकून दिली तरी काही ताण नाही, एवढे कपडे झाले लोकांचे महाराज, एवढे कपडे. पूर्वी लोकांकडे कपडे नव्हते, खायला भेटत नव्हते. अरे गावाची चपाती जर कोणाच्या घरी केली तर लोक हलकटासारखे जाऊन बसायचे महाराज. पण 40-50 वर्षापूर्वी लोकांची विचाराची बैठक एवढी सुंदर होती तेवढी 2018 मध्ये राहिली नाही. तुम्ही सर्व जाणकार मंडळीला, अरे एखादा व्यक्ती जर जुन्नरहून पुण्याला टू व्हीलर वर प्रवास करत असावा, वर धाव ट्रक ने उडवलाय त्याला, रक्ताच्या थारुळ्यामध्ये माणूस पडलेला आहे, तो सांगतो बाबा अँबुलन्स वाल्यांना फोन करावं, माझ्या घरच्यांना कळवा, मी एकुणता एक मी गेल्यानंतर माझ्या घरच्यांना कोणीच आजार नाही महाराज. लोक नुसतं त्याच्याकडे बघतात, तो लोक अँबुलन्स वाल्यालाही फोन करत नाही. जेवढं लोक अँबुलन्सला फोन करण्यासाठी महत्व देत नाही, जेवढं लोक त्याच्या घरच्याला कळवण्यासाठी महत्व देत नाही, तेवढं महत्व लोक त्याचे फोटो काढून फेसबुक आणि व्हॉट्सअपवर टाकण्यासाठी देतात. अरे पैशाने जरी तुम्ही लोक मोठे झाले असाल, पण विचाराने आज लोक एवढे गरीब झाले की याच्यापेक्षा 50 वर्षापूर्वीचा काळ खूप चांगला होता. विठ्ठल विठ्ठल म्हणून जीवन जगत असताना असं जीवन जगा. बसणाऱ्या प्रत्येक मंडळीला माझी विनंती आहे, आपल्या दादांच्या 5.5 महिन्यानिमित्त तुम्ही सर्व इथं मंडळी बसलेली आहात. बसणाऱ्या मंडळीने फक्त कीर्तन नका ऐकू, फक्त एका गोष्टीचं चिंतन करा दादा, तुम्ही गेल्यानंतर सुद्धा तो लोकांनी तुमचा असा सोहळा साजरा केला पाहिजे. आपण गेल्यानंतर सुद्धा लोक आपल्यासाठी असेच गोळा झाले पाहिजेत. याच्या अगोदर तुम्ही काय दिवे लावत होते याचा विचार नका करू, पण आता तरी पुढे इथून पुढे तरी असं जीवन जगा, एवढं चांगलं जीवन जगा दादा, की तुम्ही गेल्यानंतर निश्चित समाजाला तुमची हुरहुर वाटली पाहिजेत महाराज. 45 वर्षे नोकरी केली महाराज त्यांनी, किती वर्षे नोकरी केली? 45 वर्षे नोकरी करून, ती बी सरकारी नोकरी, ती पोस्टमनची नोकरी. आमदार साहेबांनी मागाशी सांगितलं की जेव्हापासून मोबाईल आले तेव्हापासून पोस्टमनची गरज लाभत महाराज. मी 2000 साली आळंदीला आलो होतो, त्यावेळेस ते छोट्या पत्राला एवढी किंमत होती महाराज, 50 पैशाला पत्र भेटायचं, 50-25 पैशाला पत्र भेटायचं. एवढा आनंद आहा, ते पत्र लिहायचं, मग घरी आहा लय मजा. आणि घरच्यांनी मनी ऑर्डर केली की कमीत कमी 50 चकरा घालायचं मी पोस्टमनकडे. आली का मनी ऑर्डर? हो आली का मनी ऑर्डर? आता तसं काही राहिलं नाही महाराज, जसं जसं काल बदलत चाललाय तसं तसं जुन्या गोष्टीची व्हॅल्यू दिवसेंदिवस कमी होत चालली आहे. विठ्ठल विठ्ठल शिक्षण दिलं महाराज, की तिन्ही मुलं 3 पदावर आहे, बरोबर आहे का नाही? 3 मुलं आणि 1 कन्या आहे, बरोबर आहे का नाही? ती पण चांगली गुरुणी म्हणून जीवनामध्ये चांगला वास करत आहे दादा. मी खरं सांगू, गृहस्थ आश्रम सारखा चांगला आश्रम जगात दुसरा कोणताच नाही महाराज. लोक म्हणतात ब्रह्मचारी अजिबात चांगलं नाही, संन्याशी तर अजिबात चांगला नाही महाराज. हे सगळे आश्रम फक्त आपल्यावर चालतात महाराज. सर्वात श्रेष्ठ आश्रम कोणता सांगितलेला आहे? गृहस्थ आश्रम सांगितलेला आहे. कारण की गृहस्थ आश्रमामध्ये महाराज
ब्रह्मचारी माणूस जर आपण गेलो तर आपली सेवा नाही करू शकत, कारण त्याला कोणी चहा ठेवायला, बायको एक पोर आहे का, काहीच नाही महाराज. ते आलं की म्हणतो तुम्हीच तुमच्या हाताने तुम्ही एक कप भर करा, मला एक कप भर पाजा, बरोबर आहे का नाही. महाराज गृहस्थी लोक असेल ते स्वतःचा संसार तर करतातच हो, पण आलेल्या सर्व साधू संतांचा आदर तिथे करतात, म्हणून गृहस्थ आश्रम सर्वश्रेष्ठ आहे. विठ्ठल विठ्ठल अभंग जगत गुरु तुकोबारायचा मी तुमच्या सेवेसाठी केलेला आहे महाराज. असं किती जरी बोलायचं म्हणलं तरी वेळ नाही होऊन जाईल, अभंग तसाच राहून जाईल, बरोबर आहे का नाही. सर्व महाराज मंडळी माझ्या समोर कीर्तनाला बसलेली आहे. या अभंगामध्ये माझ्या जगद्गुरु तुकोबाराय वैष्णवाचे आंतरिक लक्षणं सांगतात. दादा परमार्थाची वाटचाल करत असताना, परमार्थ करत असताना तुकोबाराय सांगतात, भलत्या कोणालाही वैष्णव न म्हणतात ज्याचं अवघं प्रेम देवावर आहे अशाच व्यक्तीला वैष्णव म्हणा. तसं पाहायला गेलं तर वैष्णवाचे चार प्रकार शास्त्रामध्ये सांगितले, अधम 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 मध्यम आणि चौथा उत्तम. ज्याही वैष्णवाचा विचार मी तुमच्या समोर ठेवणार आहे, अधम जो वैष्णव आहे तो कधीच देवाचं चिंतन करत नाही म्हणून त्याला अधम म्हणतात. तुमच्या आणि माझ्या भाषेत त्याला नास्तिक म्हणतात. काय म्हणतात? जो कधी सत्याला येत नाही, जो कधी कीर्तन ऐकत नाही, जो कधी काकडा करत नाही त्याला नास्तिक म्हणतात महाराज. त्याच्यापेक्षा थोडा बरा अधमाधम. काही काही लोक कीर्तन उत्तर येत नाही पण कमीत कमी जेवायला का होईना टायमावर येतात, बरोबर आहे का नाही. नका का कीर्तन आलेलं पण कमीत कमी प्रसाद घ्यायला येतात ना महाराज. काय काय वेळेस असा प्रसंग असतो, काल्याचं कीर्तन चालू असतं महाराज लोकांचं, 9 कीर्तन सुरू होतं, 11 नंतर लोक यायला सुरुवात होती महाराज. आमच्या महाराज लोकांचा असा गोडगैर समज असतो, त्यांना असं वाटतं की अरे आपलं कीर्तन लय रंगायला लागलं म्हणून लोक यायला लागले. अजिबात तसं समजायचं नाही. 11 नंतर येणारे लोक सगळे पंक्ती पठाण असतात, त्यांना कीर्तनाची काही घेणं देणं, ते फक्त बिचारे लाभ वर्ग तर कधी संपन कधी पंगत बसल्याच्यासाठीच आलेले असतात. आधम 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 तो कधीतरी देवाचं चिंतन करतो म्हणून त्याला आधम आधम म्हणलेलं आहे. एक वेळेस अकबर बादशाने बिरबलला प्रश्न केला, बिरबल जी मालक कितवी शिकला रे तुझा मुलगा? बिरबलाने जे उत्तर दिलं ते ऐकण्यासारखं आहे. राजे साहेब समथिंग इज बेटर दॅन नथिंग. जे मुलं भरपूर काही शिकले त्यांच्यापेक्षा माझा मुलगा थोडा कमी शिकलेला आहे, आणि जे काहीच शिकले नाही त्यांच्यापेक्षा जास्त, जे दररोज देवाचं भजन करतात त्यांच्यापेक्षा कमी, पण जे कधीच करत नाही त्यांच्यापेक्षा थोडा बरा जास्त अजिबात नाही. तिसरा वैष्णव आहे मध्यम वैष्णव. त्या मध्यम वैष्णवाचं वर्णन करत असताना शास्त्रकार सांगतात तो स्वतः तर देवाचं चिंतन करतो पण त्याच्या सहवासामध्ये येणाऱ्या प्रत्येक जीवाला देवाचं भजन करण्यासाठी प्रवृत्त करतो. तो कोबड्याचा गोड अभंग आहे. सेवितो हरस भक्तितो निर्जीव वस्तू सुद्धा देवाचं भजन करतात. उदाहरण पाहू दादा, मंगळ वेड्याची भिंत कोसळी, जगाच्या मालकाने नाम धरायला आवाज दिला, नामा धावत पळत माझे नामदराय गेले. काय झालं तेव्हा? काय एवढ्या जोरात जोरात ओढतात नामदरायला? देवाने सांगितलं अरे मंगळवेड्याची भिंत कोसळली नामा, माझा चोखोबराय मरण पावला रे, जा त्याची अस्थी घेऊन ये. त्यावेळेस नामदरायने सांगितलं, देवा हजारो लोक मेले हो त्या भिंती खाली कोसळून, आणि आता चोखोबरायची अस्थी मी ओळखायची कशी? पांडुरंगाच्या डोळ्याला धारा लागल्या. पांडुरंगाने सांगितलं अरे ज्या अस्थीमधून श्री विठ्ठल श्री विठ्ठल ध्वनी ती माझ्या चोखोबरायची अस्थी. महाराज कीर्तन ऐकता तुम्ही सर्व मंडळी चांगल्या परिसरामध्ये कीर्तनकार आहात, तुमच्या परिसरामध्ये विद्वान विद्वान कीर्तनकार जन्माला आलेले आहेत. मेल्यानंतर ज्या लोकांची हर विठ्ठल विठ्ठल म्हणत असतील त्या लोकांनी जिवंतपणे किती भजन केलं असेल हे फक्त तुम्ही कीर्तनात ऐकायचं, प्रॅक्टिकली करून पाहायचं. अरे कीर्तनात द्या सोडून, मेल्यानंतरच द्या सोडून, कीर्तनात आपले पवड विठ्ठल विठ्ठल म्हणत नाही तर हाडं काय म्हणते? आपल्यातलं जर या कांदा मेलन त्याचा अडूक काना लावलं तर शांतबाई आवाज येण्याची दाट शक्यता आहे. या कांद्या हाडातून झिंग झिंग झिंगाट, काय की हाडांतरी एवढी दारू पिली की हाडातून देशीचा वास. नाही रे दादा हे कसं शक्य होईल आपल्याला? नाही जमत दादा, ते फक्त साधू संतांनी करू जाणं म्हणून नाथ बाबा रामायणामध्ये कोवी खर्च करतात. निमिषार्थ तुटील बक्षण जेन सोडी ती हरिचरण, ते वैष्णवा माझी अग्रगण्य राया ते जाण उत्तम. चार प्रकारचे वैष्णव मी तुमच्या समोर ठेवले. वैष्णवाचे दोन लक्षण आहे, बाह्य लक्षण आहे आणि एक आंतरिक लक्षण आहे. बाह्य लक्षणाचं वर्णन करत असताना महाराज सांगतात, ऊर्ध्व पुंड भार
याच्या गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळ आहे. जो ज्ञानोबर आहे तुकोबरायचा स्वतःला समजून घेतो त्याला वैष्णव म्हणायचं. एक चतुर साधक होता तो तुकोबरायकडे गेला महाराज. अहो ज्यांच्या कपाळाला गोपीचंदन तिळा आणि ज्यांच्या गळ्यामध्ये माळ आहे असे सुद्धा वैष्णव होता. निवडणुकीच्या टायमाला धाब्यावर सापडतात मग त्यांना वैष्णव म्हणायचं. अजिबात नाही. कीर्तन ध्यान देऊन ऐका दादा माझं तुम्हाला. बाह्य रंगाने कोणी साधू होत नाहीये. अरे महाराज होण्यासाठी आळंदीत जायचं कोणा सांगितलं तुम्हाला? अजिबात पंढरपूर नाही काशी नाही अयोध्या नाही कुठं नाही. 250 रुपयात महाराज होतो. तुम्हाला जर कोणाला व्हायचं असेल तर 100 रुपयावर जमा करा माझ्याकडे. 100 रुपयाचं धोतर 100 रुपयाचं शर्ट खाली किती उरले 50. त्यातली 25 रुपयाची मस्त मनसरी टोपी आणि 25 रुपयाची गणगुळी झाला बापक्या महाराज. महाराज महाराज होणं खूप सोपं रे पण महाराज की पण टिकवणं खूप अवघड आहे. खरं सांगतो तुम्हाला महाराज होण्यासाठी काही लागत. अरे तुम्ही आम्ही लोक कोणाच्याही महाराजाच्या नादी लागता. खरं सांगू मला थोडं स्पष्ट बोलायचं. ज्ञानोबर आहे तुकोबर आहे सोडून तुम्हाला दुसऱ्याला महाराज म्हणायची गरजच नाही. महाराज ज्ञानोबर आहे तुकोबर आहे सोडून दुसऱ्याला महाराज म्हणण्याची गरज नाही. तुम्ही म्हणता मग आम्ही कोण आहे? आम्ही महाराज नाही आम्ही बुवा आहे. आम्ही कोण आहे बुवा? महाराजाचं दुसरं लक्षण सांगू ज्यांना खिशी नाही त्यांना महाराज म्हणा. अरे आम्हाला 15-15 खिशी तुम्ही महाराज म्हणता कसं आम्हाला? तुमच्या लोकांची मानसिकता झालेली आहे. ज्याची सर्वात मोठी दाढी तो सर्वात मोठा महाराज. ज्याची सर्वात मोठी गाडी तो सर्वात मोठा महाराज. खरं सांगू का? माफी मागून एक वाक्य बोलतो तुम्हाला. जेवढे दाढीवाले आत गेले तेवढे बिना दाढीवाले नाही बरं. त्याच्यामुळे दाढीवाले लंबी पांढरी दाढीचा विषय चालला बरं. काळ्या दाढीचा अजिबात विषय नाही. बाबा म्हणतात माझी बी पांढरी तुमचा विषयच नाही महाराज. आतापर्यंत जेवढे जेलमध्ये गेले आणि जेवढे चॅनलवर आले त्यातला एकही साधू माझ्या वारकरी संप्रदायाचा नव्हता याचा मला अभिमान आहे महाराज. खरं सांगतो तुम्हाला. अरे आसरामजी बापू असल रामपाल असल सत्यपाल असल किंवा राम रहीम असल जेवढे साधू चॅनलवर आले तेवढे सगळे महाराष्ट्राच्या बाहेरचे. पण अवघड झालं महाराज. राम रहीमनं प्रकरण केलं उत्तर प्रदेश मध्ये त्रास झाला जुन्नरच्या धोत्रावाल्याला. अवघड झालं महाराज. कुठंही कीर्तनाला गेले की लोक म्हणतात महाराज राम रहीम गेला आता कोणाचा नंबर आहे? म्हणलं आमचाच. काय बोला महाराज. ज्याला घरात बायको चहा करून देत नाही ते सुद्धा आपल्या शायनिंग मारून जातं महाराज. खरं सांगू का तुम्हाला? महाराज लोक कधी बिघडतच नाही पहिली गोष्ट. महाराज लोक कधी बिघडतच नाही. अरे बिघडलेल्या महाराजांच्या तुम्ही लोक नांदी लागली त्याला आम्ही काय करावं महाराज? आम्ही नव्हतं सांगितलं तुम्हाला राम रहीमच्या नांदी लागा महाराज. अरे त्याची मी व्हॉट्सअपवर फेसबुकवर माहिती वाचली बाबा. राम रहीमच्या शेतातलं 1 तंबाटं 1,500 जात होतं. बरं झालं ते तंबाटे आपल्याला नाही सांगितले त्यांनी तर आपण तो लय दिले असते जुन्नरवाल्या तंबाटे. त्याला 1 तंबाटं 1,500 जात होतं. लाज वाटली पाहिजे दादा. एकीकडे सायन्स युगामध्ये तुम्ही लोक चंद्रावर चालले आणि एका भोंदू साधूच्या लागून तुम्ही एवढी अंधश्रद्धा कशी चालली मला काही कळत नाही. एकूण त्या एक लेकराने तुमच्या खानदानीचा वारसदार असू द्या दादा ते लेकरून त्यांना जर 10 रुपये मागितले तर बाप 10 वेळेस विचार करतो त्याला 10 रुपये द्यायला. अरे एकूण त्या एक लेकराला 10 रुपये देताना जर तुम्ही 10 वेळेस विचार करता राम रहीम सारख्या भोंदू साधूच्या शेतात 1,500 टमाटर घेताना थोडी तरी तुमची अक्कल नीट पाहिजे ना महाराज. अरे काय हो महाराज राम रहीमच्या संपत्तीचा तपास अजून लागला नाही महाराज या सरकारला. एवढी संपत्ती त्याच्याकडे आणि महाराष्ट्र सरकारने जर ठरवलं आमच्यासारख्या महाराज लोकांच्या घरावर दाढी टाकायच्या काय सापडणार दादा आपल्या घरात? यांनी दिलेले बिना नारळ बिना पाण्याचे नारळ सोडून यांनी दिलं काय आम्हाला? काहीच दिलं नाही तुम्ही लोकांनी. तुमचं म्हणजे नाव कोठं लक्षण कुठे? साधू बिघडतच नाही. बिघडलेल्या साधूंच्या तुम्ही नांदी लागले. तुकोबराय सोबत आमची छोटीशी दिंडी असते महाराज. 4-5 लोक असतात. गरीबी गरीबी दिंडी होती आमची. मी जळगावला कीर्तनात गेल्यानंतर एका पाटलाच्या बापाचं वर्ष श्राद्ध होतं. 7,500 एकर जमीन आहे त्या पाटलाकडे महाराज. त्या पाटलाने मी म्हणलं पाटील एकदा तुम्ही माझ्या ज्ञानोबराय तुकोबरायचं ऐश्वर पाहायला चला हो खूप आनंद असतो. अमेरिकेतून लोक येतात महाराज 80-90 वर्षाचे म्हातारे काठीचा आधार न घेता ज्ञानोबराय तुकोबरायचं भजन करत पंढरपूरची वाट चालतात. पाटलाने मला सांगितलं म्हणे महाराज 7,500 एकर जमीन आहे. मी एकूणता एक खूप व्याप असतो म्हणलं 2-4 दिवस तर या. माझा ऐकून तो महाराज आळंदीला प्रस्थान झाला. देऊचं प्रस्थान झाल्यानंतर ते पुण्यापर्यंत चालला त्याला एवढा आनंद वाटला. तो म्हणे महाराज मी आता काही घरी जात नाही आता पंढरपूर पर्यंत चालतो. पंढरपूर पर्यंत चालला एवढा आनंद झाला. दशमीच्या दिवशी सकाळीच उठला महाराज तो आणि म्हणे महाराज मी पंढरपूरला एकादशीला सकाळी उठला म्हणे महाराज मी आता चंद्रभागेला स्नानाला जातो. म्हणलं आपण काल्यापर्यंत येतोय कशाला जातो थांबा म्हणलं. नाही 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 म्हणे महाराज एवढे म्हातारे लोक चालले मी तर तरुण आहे. मग महाराज तो निघाला. आता 7,500 एकर जमीन असल्यानंतर तो माणूस काय 2,500 रुपये घेऊन आला असं 1,500,000 रुपये घेऊन आलो महाराज ते खर्चायला. वरती जुनं पाटील अशा कोपऱ्या बिपऱ्या त्यांना म्हणलं काढून ठेवा काही नाही होत म्हणे महाराज. गेला महाराज चंद्रभागेवर.
कपडे बिपडे काढले चंद्रभागेत बुडी मारतो एका वारकऱ्याने त्याची पिशवी पळवली ते अंडरवेलवरच दिंडीत आलं महाराज असं लाल बुंद झालं 140 च्या पुढे ताप गेला होता महाराज ते म्हणे सगळ्याच्या नदी लागा आपण सगळ्याच्या नदी लागू आपण बोलाकायच्या नदी लागून मला झालं काय तुमच्या नदी लागून 750 एकर जमिनीची पेरणी सोडून पंढरपूरला आलो आणि पंढरपूर असेल वारकरी असेल असेल तसं काय सांगितलं तुम्ही कीर्तनात त्या दिवशी आणि एका वारकऱ्याने माझी पिशवी पळवली त्याला म्हणलं वेड्या वारकरी लोक तुझ्या कशाला पिशव्या पळवतील रे आता चोर वारकरी झाले त्यात आमच्यासारख्या वारकऱ्यांचा काय दोष आहे भगवंताने सृष्टी निर्माण करत असताना हे विश्व निर्माण करत असताना काही गोष्टी प्रामुख्याने अशा जन्माला घाल्या की त्या गोष्टीवर माणसं जेवढं प्रेम आहे तेवढं कशावरच नाही खरं सांगा माणसं जेवढं शरीरावर प्रेम करतात तेवढं कशावर करतात का अरे बसणारे कोणत्याच माणसाला असं वाटत नाही का आपले काळे केस पांढरे व्हावे वाटतं दादा जर तसं तुम्हाला वाटलं तर तुम्ही आठवड्याला डाय केली आता पांढरे झाल्यानंतर जर माणसाला एवढा ताण येत असल संदीप दादा ज्यांचं वयाच्या अगोदर टक्कल पडलं त्यांची काय परिस्थिती असेल महाराज आमच्यासोबत एक माझे मित्र आहे एवढं टेन्शन घेतात महाराज ते केसाचं त्याला मला केसावर नसतं रे काही दादा आसोलाचे सुद्धा केस हात हात असतात मग आसोलावर लोक प्रेम करतात अजिबात नाही महाराज पण इतकं टेन्शन ते म्हणतात महाराज भारतात कुठंही चला पण जिथून केस उगवतील असं आयुर्वेदिक औषध आणा म्हणलं वेड्या ते काही मोबाईल आहे का त्याचं एखादं सॉफ्टवेअर खराब झालं नीट करायचं नाही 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 हा मोबाईल असा आहे याच सॉफ्टवेअर खराब झालं की ते बाजारात भेटत नाही आणि परत कोणत्याही कंपनीचा महाराज अजिबात भेटत विठ्ठल विठ्ठल काही माणसं शरीरावर प्रेम करत नसत दुसरी गोष्ट आहे महाराज समाज कीर्तन ध्यान देऊन ऐका दादा महाराज माणसं जेवढं समाजावर प्रेम करतात तेवढं कशावरच करत नाही ऐका कीर्तन अरे आज अब्जावधी रुपयाची प्रॉपर्टी लोक आहे कर किती अब्जावधी रुपयाची प्रॉपर्टी एवढी संपत्ती सगळी सत्ता असून सुद्धा लोक पॉलिटिक्स मध्ये येतात याचं कारण लोकांना पैशाने समाधान नाही लोकांना असं वाटतं लोकांनी मला मानलं पाहिजे लोकांनी माझे बॅनर लावले पाहिजेत महाराज लोक नावासाठी खूप आणि खरं सांगू का माणसं देवालाही भेट नाही नियमालाही भेट नाही माणसं फक्त एकाच गोष्टीला भेटतात लोक काय म्हणतील नावाला भेटतात बरोबर आहे का नाही अरे राजकीय लोकांचा विषय द्या सोडून आमच्यासारख्या कीर्तनकाराच्या कीर्तनाला जर समाज नसला तर आपल्याला कीर्तन करावं वाटत नाही महाराज एवढं समाजावर प्रेम करतो म्हणून ठीक आहे काही लोक शरीरावर प्रेम करत नसल समाजावर करत नसल पण तिसरी गोष्ट आहे पैसा धन पैशावर प्रेम करत नाही असा जगात माणूसच नाही तुम्ही सर्व प्रगतशील मंडळी आहे महाराज तुमच्या परिसरात आलं की असं वाटतं की मी जम्मू काश्मीर मध्ये आलो एवढं हिरवगाळ लोक आमच्याकडे पुढे या एखाद्या वेळेस तुम्ही सुट्टीच्या दिवाळीच्या सुट्टीत आमच्या तिकडे पाहायला आहो सगळं वाळवंटच हो महाराज माणसाचं प्यायला पाणी नाही पण जनावरांना सुद्धा पाणी नाही महाराज प्यायला तुम्ही सगळे भाग्यवान मंडळी संत तुमच्याच घरी राजा सुद्धा तुमच्याच घरी गणपती सुद्धा तुमच्याच घरी मोठे मोठे धोरण तुमच्याच घरी मुख्यमंत्री जरी आमचा असला तरी योजना तुमच्याच घरी कठीण तळा झाला मुख्यमंत्री फक्त विदर्भाचे पण योजना सगळ्या पश्चिम महाराष्ट्रात तुम्ही भाग्यवान लोक आहे महाराज पुढचा जन्म तर मला माणसाचा भेटणारच नाही मला निश्चित माहिती पण जर मला पुढचा जन्म माणसाचा भेटला तर मी देवाला एवढंच सांगेल देवा मला जुन्नर तालुक्यात जन्माला घाल खरं सांगतो महाराज कारण सगळ्या गोष्टीला सजग लोक आहे ना तुम्ही बरोबर आहे का नाही मग रात्रंदिवस तुम्ही एवढे कष्ट करता कबाड कष्ट करता खरं सांगा मी त्या दिवशी मंचरला कीर्तन केलं महाराज त्या मंचरच्या लोकांनी सांगितलं म्हणे महाराज मे महिन्यात आम्ही एवढी सुंदर कोथंबीर काढतो की तशी कोथंबीर कोणीच काढत नाही म्हणे महाराज सरकारी नोकरीवाला माणूस सुद्धा एक महिन्याची सुट्टी काढून एक महिना 15 ते 16 दिवसात आम्ही कोथंबीर काढतो म्हणे महाराज आणि दोनच महिन्यात 2-2, 3-3 लाख रुपये आम्ही कमवतो म्हणजे तुमचं बरं आहे पुणे जवळ आहे नाशिक जवळ आहे मुंबई जवळ आहे आम्ही जर ठरवलं टमाटे लावायचे ते जर टमाटे घेऊन तुमच्या गावाला यायचं म्हणलं की तिथून येऊ तर ज्यूस होतं महाराज तसं काहीच खरं नाही आमचं सगळं उलटच कारण आहे लटक ते रे आमच्या विदर्भाचा पंतप्रधान जरी झाला तरी आम्ही मोठे होऊ शकत नाही याच कारण आम्ही जलमलोच अशा भागात महाराज की काय सांगा तुम्हाला पण जाऊ द्या कसे जरी असलो तरी तुमच्यापेक्षा भारीची कीर्तन केलं म्हणे महाराज तुम्ही कशाला मोठे तुमच्यापेक्षा आम्ही मोठे म्हणलं कस काय मोठे तुम्ही किती जरी मोठे कीर्तनकार असले तरी तुमचे कीर्तन आम्ही ठेवतो म्हणे तुमच्यापेक्षा आम्ही मोठे त्यावर प्रेम करत नाही असा जगात माणूस नाहीये तुम्ही बरेचसे लोक तुमच्या गावातले मुंबईला उद्योग धंद्यासाठी बरेचसे लोक आहे 50% लोक तुमच्या मुंबईला आहे
जुन्नरचं सगळं मार्केटच आहे महाराज मुंबईला. भीमाशंकर सोसायटी वगैरे हे सगळं नेरूळ पिरूळ हे सगळं जुन्नरच परिसर आहे. रात्रंदिवस तुम्ही एवढे कबार कष्ट करता, देवासाठी करता का पैशासाठी करता हो? पैशासाठी. कशासाठी? पैशासाठी. पैशासाठी. काय सुंदर उत्तर दिलं बाबाने. बाबा याच्यापेक्षा सोपं करून सांगतो तुम्हाला, मी बुलढाणा जिल्ह्यातून तुमच्या गावाला कीर्तनाला रात्रभर प्रवास करून देवासाठी का पैशासाठी? हा महाराज लोकांचं काही सांगितलं की अशा गुदगुल्यात होतं तुम्हाला लोकांनी काय होण्यावर तुम्ही काही लोक कळत नाही. पण तुम्ही किती जरी जळले गळे तरी लोक आम्ही सत्तेतले रे, तुम्ही आम्हाला काहीच करू शकत नाही. पण माझ्या साधू संतांच्या जीवनाचा जर सर्व्हे केला, इतिहास जर पाहिला, त्या तिन्ही गोष्टीवर लाच मारली माझ्या साधू संतांनी. विषय समाजाचा जर विचार तुकोबरांनी केला असता तर तुकोबराय असं म्हणलेच नसते. तेजोनियाजन तुका म्हणे आता ऐका हे वचन, तेजोनियाजन भक्ती करा, काळ सारावा चिंतने, एकांतवासी गंगा स्नाने, देवाच्या पूजने, प्रदक्षिणा तुळशीच्या परमार्थ ही गोष्ट समाजात होतच नाही दादा. म्हणून तर जगद्गुरु तुकोबराय विना घेऊन रामचंद्र डोंगरावर गेले ना. एक प्रश्न करील दादा मी तुम्हाला, अरे जो समाज माझ्या नामोबरायचा झाला नाही, तो समाज माझ्या जगद्गुरु तुकोबरायचा झाला नाही, तो समाज आपल्यासारख्या धोत्रावाल्याचा कसा होईल दादा? अजिबात अपेक्षा करू नका. काही की परिसरामध्ये गेल्यानंतर माझे गुरुजन मंडळी, माझे महाराज मंडळी आम्हाला सांगतात, महाराज या जुन्नर तालुक्यातले जेवढे काही सत्ते ना या पठ्याच्या नियोजनाने चालतात. मी म्हणतो कीर्तनकार, मी म्हणतो माईक सिस्टीम, मी म्हणतो गायक, मी म्हणतो वादक, असा गोड गैरसमज माझ्या गुरुबंधूच्या मंडळी म्हणजे मनामध्ये. पण त्या महाराज मंडळीने माझे हात जोडून विनंती, बाबा हो, 9 महिने 9 दिवस ज्या माय माऊलीने त्या लेकराला गर्भात वागवलं, तळहाताच्या कोणासारखं जपती ती माय माऊली त्या लेकराला, ते लेकरू त्याच्या जन्मदा त्या मायबापाचं झालं नाही तर आपल्यासारख्या धोत्रावाल्याचं कधी होईल दादा? खरंच सांगतो. म्हणून अपेक्षा करू, तुम्ही सर्व परमार्थिक लोक आहे दादा, कीर्तनकाराच्या तारखी घेणारे लोक आहात तुम्ही. कीर्तनकार तुमच्या गावात येऊ तर फोन करता का? कीर्तनकार सुखरूप घरी पोहोचेपर्यंत फोन करता तुम्ही? टाळा बाबा, काय खाणार बाबा? बिस्लेरीचं पाणी पिणार का? हांड्यातलं पिणार? ड्रामचं पिणार का? अरे बाप, 150 फोन. एकदा कीर्तन संपलं, बुक्का लावला आणि पाकिट दिलं, महाराज धडकलं का मेलं बायपासलं, लोकांनी काही घेणं त्यानं. म्हणून सर्व कीर्तनकार मंडळी लिहून ठेवा माझं वाक्य, जमाने के लिए हम एक बार आले की जमाना हमारे लिए हजार बार आले. लोक तुमच्यावर प्रेम करतात कुठपर्यंत? जोपर्यंत तुमच्यापेक्षा चांगला कीर्तनकार समाजाला भेटत नाही तोपर्यंत लोक तुमच्यावर प्रेम करतात. ज्या दिवशी तुमच्यापेक्षा गोड भेटल त्या दिवशी पहिल्याच्या ढोगावर लात मारल्याशिवाय आणि हा समाज येतात. आणि तो कोणापासूनच काही राहत नाही. लोक म्हणायचे इंदिरा गांधी गेल्या भारताचं कसं होईल? अजिबात काही नाही. इंदिरा गेली तर सोनिया गांधी आलीच, भारत बंद पडला. सोनिया गांधी गेली तरी मोदी साहेब आले नव्हते. मोदी साहेब जरी गेले तर कोणी कोणी येणारच आहे. इथं कोणापासून काही राहत काही की लोकांचा एक अभिमान आहे. महाराज मी जर गेलो ना तर आमचा सप्ताच होत नाही, बावळ्यात मरून पाहतो पेक्षा चांगला सप्ताह करतात गावकरी. खरं सांगतो महाराज, काही लोक म्हणतात महाराज मी गेलो तर घर चालतच नाही, तू जाऊन पाह तुझ्यापेक्षा चांगलं घर बांधतात लोक. ताण घ्यायचा कशाचं काय घेऊन बसले महाराज? मोठी अंधश्रद्धा आहे तुमच्या आमच्या मनात. लोक म्हणतात महाराज लय प्रेम आहे. कशाचं प्रेम आहे महाराज? लोक संसारिक लोक तर एवढे हलकट आहे महाराज तुम्ही आम्ही, त्याच्यात मी पण संसारिकच आहे. मला बायका पोर आहे, मी काही वेगळा नाही तुमच्यातून. अरे माणूस मेला जवळचा तरी माणूस मेला तर रडता रडता त्याच्या हातातल्या अंगठ्यांकडे ते लॉकेट तोडणारे हलकट लोक आहे. आपण काय प्रेम करतो कोणावर कशात? अजिबात नाही. लोक फक्त तुमच्यावर प्रेम करतात जोपर्यंत तुमची चालती तोपर्यंत. काही काही लोकांचं टोपण नाव असतं अण्णा. अण्णा हजारी नाही बरं, अण्णा. अण्णा गेले की अण्णा ग्रामपंचायत मध्ये गेले की अण्णाला पुढची, अण्णा सत्यात आले की अण्णाला पहिला हार, अण्णा आले अण्णा आले अण्णा आले हा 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 असं अण्णाचं वजन. त्या अण्णाला कुठपर्यंत लोक अण्णा म्हणतात? जोपर्यंत त्या अण्णाचा अन्न चालू तोपर्यंत अण्णाला तोंड भरून अण्णा म्हणतात. ज्या दिवशी त्या अण्णाचं अन्न बंद होतं त्या दिवशी तोच अण्णा अण्णाला महाग होतो. म्हणून ध्यान देऊन ऐका, जोवरी चरण गा तोवरी म्हणती मानती लहान थोर देह सुखाची आकाशा इंद्रिय मावळे. अरे ज्या माय माऊलीने आपल्याला जन्म दिला त्या माय माऊलीच्या हातात पगार नाही देत रे माणूस, बायकोच्या हातात पगार देतो. किती प्रेम असेल त्या बायकोवर माणसाचं. मग ज्या बायकोवर जर आपण एवढं प्रेम करतो त्या बायकोने म्हातारपणे आपली किती सेवा केली पाहिजे. पण ती बायको तुम्हाला म्हणती बाईल म्हणती खळ खळ म्हणजे काढव बाईल म्हणती खळ मरता तरी बरे,
नासी येले घर. अरे तुमच्या बायकोचे जर तुमच्या विषयी एवढे वाईट विचार असेल तर बाकीच्या गंगोदाचा विचार कीर्तनात करायचा नाही. विठ्ठल विठ्ठल आवडे जनन आवडे धनन आवडे माता नावडे पिता तुकोबराय सांगतात ज्यांचा विषय नारायण झाला त्यांचं नाही अनेक प्रमाण. तन तृणवत आहे, जन तृणवत आहे आणि धन सुद्धा तृणवत. तृणवत या शब्दाचा अर्थ आहे गवता समान. बरोबर आहे का नाही? गोष्टीचा त्याग केला दादा. अरे जगद्गुरु तुकोबराय सारख्या एका थोर साधूचे शिष्य होते माझे छत्रपती शिवाजी महाराज. नजराना घेऊन गेले बाबा बायको अन्न अन्न करता मेले घ्या ना तुमचं काही हे सोनं घ्या महाराज. त्या ठिकाणी जर आमच्यासारखा महाराज असला असता ते म्हणले असते घ्या बाबा द्या अजून काही नाही. पण तुकोबराय होते दादा ते सोने रुपे आम्हा तुमचे रवित्त धन ते मजे समान दादा आम्ही तेरे सुखी मना विठ्ठल विठ्ठल मुखी तुमचे हे रवित्त धन ते मज मृत्यके समान महाराज. म्हणून तर जगद्गुरु तुकोबरायचा आपण सर्वजण एवढा आदर करतो. याचं कारण संसारातल्या प्रत्येक गोष्टी त्यांनी सोडल्या महाराज. बरं साधू संतामध्ये तुमच्यामध्ये हाच फरक आहे. तुम्हाला संसार मिथ्य सत्य वाटतो, साधू संतांना मिथ्य वाटतो. मिथ्य वाटतो म्हणूनच संसाराच्या नावे वाढता हा पुण्य धर्म. काही साधक माझ्या तुकोबरायकडे गेले महाराज ज्यांचा अवघ प्रेम देवावर आहे त्यांनी संसारातल्या प्रत्येक गोष्टी तृणवत समजल्या. अशा वैष्णवाच्या जीवनामध्ये जर काही संकट आलं तरी आपला नेम सोडतात पडता जर भारी नेमा नटळी निर्धारी. किती संकट येऊ द्या दादा नाही ते आपल्या जीवनातला नेम सोडत महाराज. सातारा जिल्ह्यामध्ये मी लहानपणी पाऱ्याच्या सप्त्याला एका ठिकाणी गेलो होतो. मला वाटतं कोरेगाव तालुका का काहीतरी आहे मला जास्त आठवत नाही. कराड का कोरेगाव तालुक्यामध्ये एक वारकरी माणूस होता महाराज. महिन्याचा वारकरी होता तो. त्या वारकऱ्याचा नेम होता दादा महाराजाच्या गादीवर मी खोटं बोलणार नाही माझ्या डोळ्यानं पाहिलेलं उदाहरण. त्या वारकऱ्याचा नेम होता सकाळी उठला आंघोळीचा तांब्या पाहिला अंगावर पडला की सुंदर ते हरिपाठ म्हणायचा महाराज. एवढी तपश्चर्या एवढा नेम वाढला एवढा नेम वाढला. 96 वर्षाचे वारकरी झाले महाराज. वृद्धापकाळ वयाचं आजारी पडल्यामुळे बाबा मरण पावले. सत्याचा 6वा दिवस होता महाराज. आम्ही सर्व महाराज मंडळी भजन करत होतो. वारकरी वारले वारकरी वारले दादा थाटामाटात त्यांची मिरवणूक काढली. ज्यावेळेस म्हाताऱ्याला घरातून बाहेर काढलं आणि बाजीवर बसवलं महाराज आणि बाजीवर बसवल्यानंतर म्हाताऱ्याला आपल्या तिकडे आंघोळ घालण्याची पद्धती. आंघोळ घालण्यासाठी त्या वारकरी बाबाच्या अंगावर मेल्यानंतर ज्यावेळेस पहिला ताब्या पडला खोटं वाटलं तुम्हाला माझ्या अंगाला शहारा आले महाराज. हरिपाठाचा एक अभंग वारकऱ्याने म्हणला आणि महाराज दिवस सोडला. याला म्हणतात नेम. नेमान निर्धारी आपला नेम म्हणजे अनित्य नेम नामी तो प्राणी दुर्लभ. नित्य नेम नामीच नाही महाराज. आपला कशाचा नेम आहे पांडुरंग बाबा सांगता ना अनित्य नेम नामी तो प्राणी दुर्लभ. ज्या वैष्णवाचा अवघा प्रेम देवावर आहे संसारातल्या प्रत्येक गोष्टी तृणवत आहे असा वैष्णव कोणत्याही जाती कुळामध्ये जन्मलो जगाचा मालक त्यांच्या जाती कुळाचा विचार करत नाही. काकडा चालू आहे महाराज. तुम्हाला कसं कळलं आपलं मळवट सांगताय ना डोक्याचं. इकडे काकड्या गेले की मळवट भरतात लोक. बरोबर आहे का नाही? पहिला आळंदीला असताना बाबा घरी जायला पैसे नसायचे. परिस्थिती खूप नाजूक होती खूपच. अजूनही नाजूकच काही जास्त बरं नाही पण आता मी महाराज झालो म्हणून जमते बरं आहे थोडस. कसं आपलं 40-50 हजार रुपये कसं बी येतो सकाळ संध्याकाळचा काही ताण नाही. आता बरं असं नाही बरं तुम्ही म्हणसाल तसं काही पण बरं आहे. त्यावेळेस आळण देऊन घरी जायला पैसे नसायचे काय करावं काय नाही. मग 1500 रुपयात काकडा करायचा महाराज. योग महिनाभर काकडा सकाळी 4 वाजता उठायचं. खूप आनंद राहायचा महाराज. पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुणे जिल्ह्यात काकडा लय सुंदर करतात महाराज. प्रत्येकाचा नाश्ता वेगळा कोणी मिसळ पाव कोणी वडे पाव कोणी मस्त एकदम सुंदर असतं महाराज सगळं. पण आता तसं काही वातावरण राहिलं नाही. आता काकडा म्हणला की महाराज वाकडा होतो विठ्ठल. ज्यांचा अवघ प्रेम देवावर असा वैष्णव कोणत्याही जाती कुळामध्ये जन्मलो जगाचा मालक त्यांच्या जाती कुळाचा विचार करेन. तुम्ही दररोज काकड्यात अभंग म्हणता उंचणींचं काही नाही भगवंत दिष्ट भाव भक्ती देखून. सर्व अभंग सर्वांच्या पाठी दादा. भगवान परमात्मा फक्त तुमच्या प्रेमाचा विचार करतो. अंतरीची घेतो गोडी पाहे जोडी भावाची थोर प्रेमाचा भुकेला हाची दुष्काळ. काही लागत नाही त्याला पत्राम पुष्पाम फलाम तो यम यमी भक्त्या प्रयशुदी तर हा मक्ती प्रथम श्नामी कळतात मला. काही द्या महाराज तुम्ही त्याला काही द्या फक्त प्रेमाने द्या. विदुरा घरच्या भक्षुणी कन्या परमानंदे हे मन मोहन मुरली. पण आज माणसं सगळं काही देवाला देतात फक्त प्रेम देत नाही. त्याच्यामुळे परमात्माचा साक्षात्कार तुमच्या प्रेम परमात्मा थोडा करा रे पण भावनेनं करा. एक माफी मागून वाटते वडू
आज राजकीय लोकांचे बॅनर कमी झाले एवढे महाराज लोकांचे बॅनर वाढले महाराज. ऑटोला महाराज, जीएसटीला महाराज, बस स्टँडला महाराज, जिकडं जाऊ तिकडं महाराज लोकांचा दूध आलाय महाराज. लोक एवढा परमार्थ करायला लागले आजच्या तिथेला महाराष्ट्रात कमीत कमी 10,000 सप्ते चालू असतील. मग एवढा परमार्थ वाढून सुद्धा लोकांच्या अंतकरणामध्ये परिवर्तन होत नाही, याचं कारण फक्त लोक देखाव्याने परमार्थ करतात. माफी मागून एक वाक्य बोलीन दादा, देखाव्याने लोक तुम्हाला चांगलं म्हणतील दादा. चांगलं कीर्तन केलं, चांगला पखवाज वाजवला, चांगलं गायन केलं तर लोक म्हणतील वा काय गायक आहे, काय कीर्तनकार आहे, काय पखवाज आहे महाराज. चांगलं कीर्तन केल्यानंतर माणूस समाजाच्या परीक्षेमध्ये पास होतो, पण माझ्या देवाच्या परीक्षेमध्ये पास होण्यासाठी तुमच्या अंतकरणातला भावच पाहिला जातो. सांगू आपकी नियत भला कितनी भी अच्छी हो, दुनिया तो आपको आपके दिखावे से ही जानती है. आपकी नियत भला कितनी भी अच्छी हो, दुनिया तो आपको आपके दिखावे से ही जानती है. लेकिन आपका दिखावा भला कितना भी अच्छा हो, मेरा भगवान तो आपको आपके नियत से ही जानता है. खरं सांगू दादा, परमार्थ थोडा करा पण अंतकरणापासून करा. कीर्तनामध्ये काही गोष्टी सांगत असतो, काळाची गरज आहे. प्रत्येक कीर्तनकाराने समाजासाठी 10-15 मिनिटं दिले पाहिजे. बसलेल्या प्रत्येक महाराज मंडळीला माझी विनंती आहे, माझ्यासारख्या एका छोट्या लेकराने तुमच्यासारख्या वयोवृद्ध लोकांना सांगाव की धर्माची सेवा करा, धर्माची सेवा करा. कुठं चाललाय आपला धर्म, कुठं चाललाय जरा विचार करा. अरे मुस्लिम धर्माने जर हिरवा झेंडा वर केला तर सर्व मुस्लिम बांधव त्या झेंड्याखाली जातात. माय बाप, बौद्ध समाजाच्या व्यक्तीने एखादा निळा झेंडा वर करून त्या सर्व बौद्ध बांधव त्या झेंड्याखाली जातात. आपला पहिला प्रश्न निर्माण होतो, कोणता झेंडा घेऊ हाती घरी, एक झेंडे वारा. बायको एका पक्षात, मा एका पक्षात, आजी एका पक्षात, आजोबा एका पक्षात, नवीन आलेली सून बैक बशी घेऊन अपक्ष फिरते, कसा ताळा जमा. अरे या बावळेपणामुळे 150 वर्ष राज्य इंग्रजांनी केले आपल्यावर. किती वर्ष राज्य केले? 150 वर्ष राज्य. म्हणून ऐका दादा, आता सुद्धा तीच परिस्थिती आहे. 75% हिंदू या भारतात आहे दादा. किती टक्के हिंदू आहे? 75% हिंदू या भारतात असून सुद्धा भारत स्वतंत्र झाल्यापासून सर्वांना म्हणावं लागतं बनाए गे मंदिर. कधी नुसत्या गप्पा मारायच्या, सपना ये पूरा करके रहेंगे हमारे है मन में ठाण, हर हद को हम पार करेंगे, देखेगा ये जमाना. अब हमें होश बड़ा दिल में हो, जिस चाहे कुछ भी हो अन जाओ, बनाएंगे मंदिर. पण मंदिर बांधणार कधी ही मोठी एक समस्या आहे, पण काळजी करू नका गड्या हो. 2018 शेवट किंवा 2019 पहिल्या आठवड्यात राम मंदिराचं भूमिपूजन होणार. म्हणजे तुम्ही म्हणसाल, तुम्हाला एवढं डिटेल्स कसं माहित असतं महाराज लोकांना? परवा दिवशीच मोदी साहेबांचा माझा अर्धा तास फोनवर बोलणं झालं. म्हणजे काय लावलं साहेब, ठीक आहे डिझेल वाढवला आम्ही 5,000 वाढून घेऊ, आम्हाला काही त्रास नाही. पण हे मंदिर काळजी करू नका म्हणे महाराज, काम लेट पण होईल थेट, टेन्शन घ्यायचं. लग्न झाल्याबरोबर लगेच माणूस आजी नसतो, त्यासाठी काही काळ द्यावं लागत असतो, ताण नका घेऊ. आतापर्यंत मंदिर न होण्याचं दुसरं कारण आहे, आतापर्यंत उत्तर प्रदेशमध्ये जेवढे मुख्यमंत्री झाले तेवढे सगळे पॅन्टीवालेच होते. पहिल्यांदाच लुंगीवाला जाऊन बसलो महाराज. भारतात दोनच लुंगीवाले, एक लुंगीवाला उद्योग धंद्यात गेलं तर जगातलं सगळ्यात मोठं उद्योगपती झालं रामदेव बाबा. जगात भारतात दोनच दोन लुंगीवाले, एक उद्योग धंद्यात गेलं तर जगातील सगळ्यात मोठं उद्योगपती झालं, आणि एक लुंगीवाला उत्तर प्रदेशचं मुख्यमंत्री झालं तर 2 महिन्यात सर्व शेतकऱ्यांचं कर्ज माफ केलं. हे फक्त महाराज लोक करू शकतात, तुम्ही लोक करू शकत. मला तर असं वाटतं महाराज, 2019 या बावळ्या लोकांच्या नादी लागण्यापेक्षा आमच्या सारखा एखादा महाराजच मुख्यमंत्री करा. तुम्ही बी खुश, आम्ही बी खुश. तुम्ही म्हणसाल महाराज लोक एवढे झाले, मुख्यमंत्री कोणाला करायचं? 2 उमेदवार मी तुम्हाला देतो, एक तर इंदुरीकरांना करा. नसल इंदुरीकर आवडत तर ढोक महाराजांना करा. ते दोघही तुम्हाला म्हातारे वाटत असेल तर थोडं प्रेमान माझ्याकडे बघा, मी तरुण चांगला कर्तव्यकार आहे सगळ्या गोष्टी आपल्याकडे. तुम्ही जर सर्वांनी मला मदत केली तर मी नारदाच्या गादीवर उभं राहून खोटं बोलत नाही, खरं सांगतो. मरेपर्यंत तुमच्या गावाला कधीच फुकट कीर्तन करणार नाही, याच्यापेक्षा अजून काय आश्वासन. माझी विनंती दादा, प्रत्येकाने आपल्या धर्माची सेवा करा. अरे छत्रपती शिवाजी महाराजांचे वारसदार आहोत रे दादा आपण, काय माझ्या राजाचं कार्य. 33 कोटी देवाचे अब्जावधी मंदिर भारतात पाहायला भेटतील दादा तुम्हाला. पण एकही मंदिर नसताना प्रत्येकाच्या हृदयामध्ये मंदिर करणारा जगातला पहिला राजा म्हणजे माझा छत्रपती शिवाजी महाराज. महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर नाही याचं मला मुळीच दुःख वाटत नाही. याचं कारण असं आहे दादा, महाराष्ट्रातले जेवढे मंदिर आहे तेवढे माझ्या राजाच्या कृपेमुळे, म्हणून मला त्या राजाचा अभिमान आहे. खरं सांगू दादा तुम्हाला, आणि त्या छत्रपती शिवाजी महाराजांचे वारसदार आहोत आपण. फक्त गाड्यावर नाव टाकायचो राजे, तुम्ही जन्माल्या गाडी वीर बरोबर. लाज वाटली पाहिजे दादा छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव टाकून जर तुम्ही गाड्या वीर बरोबर लावत असेल. मला एका चांगल्या महाराजांनी प्रश्न केला, म्हणजे महाराज
महाराष्ट्रभर तुमचे कीर्तन असतात, एक जिल्हा सोडला नाही की तुम्ही त्याचं पाणी पेल आणि महाराष्ट्राच्या बाहेरची कीर्तन असतात, ज्याला कीर्तन आहे ते सुद्धा गाडीवर नाव टाकतो, हवा पो 400 12000 17000 18000 काही बी टाकतो, रामानाचार्य भागवताचार्य, तुम्ही तुमच्या गाडीवर का नाव टाकत नाही? मी त्याला जे उत्तर दिलं ते ऐकण्यासारखं आहे, म्हणलं वेड्या 9 ते 11 रात्री कीर्तन संपल्यानंतर मी थकलेला असतो, गाडीचं शीत मागं गेलं की मी लगेच झोप. रात्री 11 वाजल्यापासून सकाळी 5 वाजल्याला माझ्या ड्रायव्हरला गाडी चालावं लागते. 11 च्या नंतर मला सगळ्या हॉटेली बंद असतात. काय बंद असतात? हॉटेली बंद असतात. माझ्या ड्रायव्हरला जर झोप आली, त्याला जर चहा घेण्याची इच्छा झाली, त्यानं जर एखाद्या धाग्या समोर गाडी उभी केली, चहा घेण्यासाठी जर त्या धाग्यात गेला, आणि एखादा चांगला व्यक्ती जर त्या रस्त्याने जात असेल, तर त्याच्या मनामध्ये असा प्रश्न निर्माण होईल, अरे हे महाराज लोक 9 ते 11 कीर्तन करतात रे, 11 च्या नंतर धाग्यावर जातात, माझ्या ह्या मूर्खपणामुळे जर माझ्या वारकरी संप्रदायाचं नाव जात असेल तर मरेपर्यंत कधीच गाडीवर नाव टाकायचं. आणि तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे नाव टाकून गाड्या बिअर बारला लावता, अजिबात मूर्खपणा करू नका. मी सांगू का दादा, आपल्या धर्माची उंची जेवढी आपण लोकांनी खाली नेली तेवढी दुसऱ्या लोकांनी नाही नेली दादा. 100% मुस्लिम लोकांना त्यांच्या अल्लाचं अस्तित्व मानणे, पण आज 50% लोकांना माझ्या हिंदूचं अस्तित्व मानण्याने वाईट वाटतं दादा. मला काही काही गोष्टी सारे, कोणता जैन साधू कधी जैन साधूच्या विरोधात बोलणार नाही, कोणताच मुस्लिम समाजाचा व्यक्ती अल्लाच्या विरोधात बोलणार नाही, कोणताच बौद्ध समाजाचा व्यक्ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विरोधात बोलणार नाही. या सगळ्या हलकट जाती फक्त माझ्या हिंदू धर्माचा जन्माला आले महाराज. आपणच म्हणतो तुकोबरायचा खून झालाय, आपणच म्हणतो तुकोबराय वैकुंठाला गेले नाही, आपणच म्हणतोय महाराज. मी माफी मागून एक वाक्य बोलून, शरदचंद्रजी पवार ज्यांना आपण महाराष्ट्रातून पंतप्रधानाच्या खुर्चीवर बसवण्याचे स्वप्न पाहतोय महाराज, अख्ख्या महाराष्ट्रातील एक लाडकं दैवत आहे महाराज, सगळ्यात मोठी असती ती महाराष्ट्राची, एवढ्या मोठ्या माणसाने जाहीर समाजासमोर बोलावं की भारताला रामायणाची भागवताची गरज नाही महाराज, किती वाईट परिस्थिती हो. मी तर खरं सांगू का महाराज, या जगामध्ये एवढं वाईट झालं, मी तर भगवंताला हीच विनंती करेल, हे भगवान मुझे अपनों से बचा लेना रे, ओरो कोतो मैं देखूं. नाही तुम्हाला तुमच्या हिंदू धर्माची उंची वाढवता आली तरी चालेल, पण हिंदू धर्माची जोपासना इंची खाली जाईल असं कोणतंही कार्य जीवनामध्ये करू नका, म्हणून धर्माची प्रत्येकानं सेवा करा. ह्या सर्वात महत्वाची गोष्ट आहे दादा, प्रत्येकानं आपल्या आई वडिलांची सेवा करा. मी नेहमी सांगत असतो दादा, जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत मायबापाची सेवा करा. ज्या दिवशी मायबाप निघून जाईल त्या दिवशी तुम्हाला कळेल. मी दररोजच कीर्तनातून सांगतो, अरे आपण भाग्यवान मंडळी आहोत की भारतासारख्या पवित्र देशामध्ये तुमचा जन्म झाला. भरत कंडे नरदे हे प्राप्ती हे तुम्हाला भाग्याची संपत्ती, या भारताचं वाक्य आहे, मातृ देव भो पितृ देव भो. म्हणून माझी विनंती, प्रत्येकाने आपल्या आई वडिलांची सेवा करा. दररोजच मी कीर्तनातून सांगतोय ना, म्हणून प्रत्येकाला माझे हात जोडून विनंती दादा, प्रत्येकाने आपल्या आई वडिलांची सेवा करा, धर्माची सेवा करा, त्याची सेवा करा. झालेली सेवा भगवंताच्या चरणी अर्पण करायची. जे बरोबर असेल ते माझ्या सद्गुरु जोग महाद्वारकरी इच्छा संस्थेचे, चुकीत असेल माझ्या बुद्धीचे दोष आहे, बोलण्याच्या योगामध्ये कोणाचं अंतकरण दुखावलं असेल तर निश्चित सर्वांनी मला आई वडिलांचं अंतकरण करून माफ करा. माझं विनते पुरते अधिक ते सर ते करून घ्यावे, तुम्ही ते विनय तसे पायाच्या प्रसाद एकाही बोली दो विनते, मला क्षमा करण्याची नाव बोलते. तुमच्या कृपेचे कोसने जन्मजन्मी तुका म्हणे, त्यांच्या 5.5 महिन्यानिमित्त आपण सर्व मंडळी ते जमा झाल्यावर दारकू शिवाराम गुंजाळ भाऊ यांचा खूप मोठा उत्सव द्यावे तेवढे धन्यवाद महाराज सर्व यांच्या गुंजाळ कुटुंबियांना, ज्यांच्यामुळे त्यांच्या दर्शनाचा योग आला. असे असणारे आमचे दर्शन महाराज आहेत, आमचे विजय भाऊ गुप्ते यांच्या सर्वांच्या मार्गदर्शन हा खूप मोठा सुंदर निवेदन आहे. सर्वच महाराज मंडळींचे मी शुक्रशः ऋणी आहे, कारण की आता सगळेच महाराज लोक आहेत, प्रत्येकाचं नाव जर घ्यायचं म्हणत अजून 1 तास लागेल. म्हणून मग आज सगळं हे पायावरी या वारकरी संतांच्या खाली बसलेले महाराज, उभे असणारे महाराज, माझ्या जवळ बसलेले महाराज, पाठीमागा असणारे महाराज सर्वांच्या चरणीने माझा माथा ठेवतो आणि झालेली शाळा भगवंताच्या चरणी अर्पण करतो. त्यावेळी तेवढी सुंदर योजने महाराज, सुंदर माई शिष्टी, सुंदर वादक, सुंदर गायक, आणि एका दिवशी एवढे लोक गोळा करणं सोपं नाही महाराज. एवढं नियोजन करण्यासाठी अख्ख्या गावाची वर्गणी करायला किती वाजून तो आपल्याला, आणि अख्ख्या गुंजाळ परिवाराने एवढं सुंदर नियोजन केलं, म्हणून त्यांच्या सर्वांच्या चरणी मी माझा माता ठेवतो आणि झालेली शेवा बघून त्याच्या चरणी अर्पण करतो. जाता जाता छोटीशी सूचना तुम्हाला सर्व मंडळीला एक आहे. 7 नोव्हेंबर 2017 या तारखेला बाबा माऊली एक छोटीशी कंपनी आम्ही बुलढाण्या जिल्ह्यात टाकली, त्या कंपनीचं नाव आहे वारकरी प्रायव्हेट लिमिटेड कंपनी. तुम्ही सर कंपनी बी का ऐका त्या कंपनीचं महत्व. जगद्गुरु तुकोबरायचा ब्लॅक अँड व्हाईट पिक्चर अमेरिकेच्या काही लोकांनी पाहिला होता. ते तुकोबरायचं संशोधन करत असताना देहूला आल्यानंतर त्यांची माझी ओळख झाली होती. त्यांनी मला सांगितलं म्हणे महाराज, तुकोबरायने त्या काळासाठी जर समाजासाठी एवढं योगदान दिलं असेल तर आम्हाला सुद्धा तुकोबरायचं या वारकरी संप्रदायासाठी काहीतरी करायचं. मला काय इच्छा आहे अशी कंपनी टाकायची की त्या कंपनीमधून वारकऱ्यांच्या वारकऱ्यांना काहीतरी फायदा होईल, वारकरी लोकांची सेवा होईल, मला काही हरकत नाही. त्या व्यक्तीने बरीचशी काही मदत केली. बुलढाणा जिल्ह्यात चिखली तालुक्यात आम्ही ती कंपनी सुरू केली. जसे रामदेव बाबाचे प्रोडक्ट आहेत तसेच वारकरी या नावाने आम्ही प्रोडक्ट महाराष्ट्रामध्ये आणले.
त्यातले दोन प्रोडक्ट आम्ही तुमच्या सेवेमध्ये आणले, त्यामध्ये पहिलं वारकरी अगरबत्ती आणि वारकरी साबण. तुम्ही अगरबत्ती दररोजच देवाला लावता दादा. अगरबत्ती सारखं घातक जगात काहीच नाही. अगरबत्ती मध्ये असे केमिकल वापरले जातात की माणसांना कॅन्सर होतो, पण असं कोणतंही केमिकल न वापरता विना केमिकल सुंदर अशी अगरबत्ती, सुंदर अशी साबण आहे. ज्यांना कोणा लागत असेल तर समोर स्वीटा गाडी उभी आहे. माझ्या एका गुरुबंधू मंडळीने मला प्रश्न केला, म्हणे महाराज आता कीर्तन सोडून का अगरबत्ती ऐकतो का? अजिबात काही गरज नाही महाराज अगरबत्ती ऐकायची. त्या व्यक्तीने त्या कंपनीसाठी रोख कॅश 40 कोटी रुपये दिले. माऊली किती कोटी दिले? आता 40 कोटीच्या महाराजाकडे असं त्याला अगरबत्ती ऐकायची काय गरज आहे? पण त्या अगरबत्त्यातून जो पैसा येतो त्या पैशातून निश्चित एक छोटीशी गोशाळा आहे. आमची 40-50 गाई आहे, त्या गाईची सेवा होती म्हणून माझी प्रत्येकाला विनंती आहे. तुम्ही प्रत्येकाचं तर घेतात महाराज, मग आपल्या वारकऱ्याचं काय घेऊन? माझं एक स्वप्न आहे आणि निश्चित माझे ज्ञानोबा स्वप्न पूर्ण करतील. ऐका दादा.